नमस्कार, तुझं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज तुम्हाला उकळ कशी काढायची, मोदक बनवायला आणि कळ्या कशा करायच्या ते मी आज या व्लॉगमध्ये दाखवणार आहे। सारणासाठी तुम्हाला माझी एक डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी व्हिडिओ देते, त्याच्यामध्ये जाऊन चेकआउट करा। त्यात सारण कसं बनते दाखवलेलं आहे। ह्याच्यामध्ये फक्त उकळ कशी काढायची आणि कळ्या कशा पाडायच्या ते मी दाखवणार आहे। चला तर सुरुवात करूया व्लॉगला आपण। मी रेडीमेड मोदकाचं पीठ घेतलेलं आहे। तर तुम्हाला जर घरी पिठी तयार करायचं तर तुम्हाला अर्धा आंबेमोहर आणि अर्धा इंद्रायणी असं पीठ तांदूळ आणून न धुता डायरेक्ट दळायला द्यायचं आहे। तुम्ही दळायला देऊ शकता। तर मी रेडीमेड घेतलेले आणि हे घेतलेलं आहे, मी अर्धा दूध घेतलेलं आहे आणि अर्धा पाणी घेतलेलं आहे। ह्याच वाटीने मी एवढं पीठ घेतलेलं आहे आणि दुधाने थोडंसं तूप घेतलेलं आहे। तर आपण आता तयार करूया। मेरी दूध आणि ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे, आपलं दूध फुटू नये म्हणून। आता मी 1 चमच इतकं मी तूप घालणार आहे। आणि हे उकळल्यावरती आपल्याला पिठी घालायची आहे। उकळून झालेलं आहे, मी आता गॅस बंद करते, त्याच्यामध्ये पिठी टाकते। आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं। असं असू द्या, मी गॅस बंद केलेला आहे। छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला। आता आपण झाकण ठेवूया, 5 मिनिटाचं झाकण ठेवून द्यायचं आहे। 5 मिनिट तर आपले 5 मिनिटं झालेले आहेत। आपण उकळ मळून घेऊया। सोबत थंड पाणी पण घेतलेलं आहे मळायला, गरम गरम। आता आपली उकळ झालेली आहे, तसं ही गरम गरमच आपल्याला उकळ मळून घ्यायची आहे। जर हाताला माहिती चटका लागतो खूप गरम असल्यामुळे, तर तुम्ही पावभाजी स्मॅशरने सुद्धा ही उकळ मळू शकता। माझा अगोदरचे व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन बघू शकता। त्यामध्ये पावभाजी स्मॅशरनेच उकळ ही मळून घेतलेली आहे। आता मी स्मॅशर घेत नाही, तर मी आता थंड पाण्यामध्ये हात बुडवून फक्त पीठ छानपैकी मळून घेत आहे। अशा प्रकारे आपल्याला पीठ छान मळून जितका तुम्ही छान मळून तितका आपलं छान होणार आहे मोदक। आता आपला मळून झालेला आहे पीठ मळलं की नाही व्यवस्थित करायचं, आपल्या हाताला चिपकलं नाही पाहिजे। समजून जायचं की आपलं पीठ मळून झालेलं आहे। आता आपण करायला घेऊया। आता मी गोळा घेतलेला आहे आणि आता पिठामध्ये मी पीठ लावून घेते। पीठ खूप सारं लावून घ्यायचं नाही, हलक्या हाताने पीठ लावून घ्यायचं आपल्याला गोळ्याला। आणि आपल्याला छान असं जर तुम्हाला वाटी तुम्ही तयार करू शकतात, नसेल जमत तर तुम्ही हे लाटू पण शकतात, तुमच्यावरती आहे, तुम्ही कसंही करू शकता। तर अशा प्रकारे आपल्याला हळूहळू हाताने हलक्या हाताने वाटी तयार करून घ्यायची आहे। आणि तुम्हाला जितका पासून तितकं जवळ आपल्याला हे कळ्या पाळायचा प्रयत्न करायचा। जितकं जवळ असेल तितकं हे छान होतं, तितकं छान कळ्या येतात आणि खूप छान दिसतं। जितकं पॉसिबल होतं तितकं तुम्ही ट्राय करा की जवळ आपल्याला कळ्यांसाठी हे करायचं आहे। तुम्ही बघू शकता मी कसा करत आहे। माझे हे काय वाटी तयार होत नाही, मध्येच होते मध्येच नाही होत आहे। तळलेलं मोदक तर कोणी गोष्ट उकडीचे मोदक करायला खूप पेशन्स लागतात, त्याच्यामुळे मोदक बनवायला खूप वेळ लागतो। जर नवीन शिकणार असेल त्यांना पेशन्स आणि लगेच एका ह्याच्यात होत नाही, तुम्हाला 2-3 वेळा प्रॅक्टिस करावी लागेल, तेव्हा तुम्हाला मोदक जमतात। नक्की ह्या पद्धतीने तुम्ही केला तर एका ह्याच्यातच तुमचं सक्सेस होणार आहे, एवढी आपल्याला मला पूर्ण गॅरंटी आहे। तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला मोदक जमले की नाही आणि माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती। अशा प्रकारे आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या, जवळ
पॉसिबल इतकं जवळ आपल्याला बनवायचे आहेत. आणि इतके मोदक इतके सुंदर आणि छान होतात ना. तुम्ही हा दिवसभर जरी मोदक बॉईल करून बाहेर ठेवला तरी ते मऊ आणि लुसलुसीतच राहणार आहे. अजिबात कडक वगैरे नेक्स्ट डेला पण हे कडक वगैरे होत नाही. मऊ आणि लुसलुसीत आणि चिवट वगैरे होत नाही. खायला खूप छान होतात. सो नक्की ट्राय करा. तुम्हाला खूप दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. आता बॉईल करताना तुम्ही बघू शकता मी मोदक अजून इंडक्शन चालू केले, गॅस चालू केलेलं नाही, फक्त पाणी भरून त्याच्यामध्ये केळीच्या पाण्यामध्ये आपले मोदक सगळे ठेवत आहे. आपले सगळे मोदक ठेवून झालेले आहेत. आता मी हे आणि केसर तुम्ही असं केसरच्या काळ्या तुम्ही आत्ताच ठेवायचे. आपल्याला मोदक बनवण्याच्या आधी वाफवण्याच्या आधी आपल्याला केसरच्या काळ्या एक एक ठेवायचे आहेत. आता मी त्याचे झाकण ठेवते आणि हे मी फास्ट गॅसवरती आपल्याला हे फक्त 15 मिनटं उकड काढायचे, फक्त 15 मिनटं आणि फास्ट गॅसवरती. आता आपले 15 मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस ओपन करून गॅस बंद केलेला आहे. पावसाचे आपले मोदक किती मस्त सुंदर दिसत आणि पांढरे शुभ्र आहेत. बघू शकता किती छान दिसत आहेत. आणि मी उकड परत झाकण ठेवायचं नाही, झाकण बाहेर काढून ठेवायचं आहे. अशा प्रकारे मोदक नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले ते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय.